ताकाची कढी जर तुमची परफेक्ट येत नसेल, ताकाची कढी बनवल्यानंतर जर फुटत असेल, टेस्ट खराब होत असेल, तर काय करायचं? तर अशा सर्व काही मी टिप्स ताकाची कढी बनवताना सांगणार आहे. तर खूप सोपी पद्धत वापरून मी ताकाची कढीची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, सीमाज बेस्ट किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर ताकाची कढी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे मी सर्व साहित्य घेतलेलं आहे ताकाची कढी बनवण्यासाठी. तर 1 वाटी मी दही घेतलेलं आहे आणि इथे घेतलेला आहे कढीपत्ता. तर कढी करायची म्हटल्यानंतर कढीपत्ता आलाच आणि लसूण आणि हिरव्या मिरच्या आणि कोथिंबीर. तर ताकाची कढी बनवण्यासाठी लसूण आणि कढीपत्त्याचा भरपूर वापर करा. खूप छान चव आणि टेस्ट मस्त लागते. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण हिरव्या मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण आणि थोडासा कढीपत्ता घालूया आणि इथे थोडंसं खोबऱ्याचे काप घालूया आणि हे मिक्सरला आपण बारीक करून घेऊया. तर अशा प्रकारे इथे मी हे वाटण करून घेतलेलं आहे. तर आता आपण कढीची तयारी करूया. तर एक बाउल घेतलेला आहे, त्या बाउलमध्ये आपण दही घालूया. तर कढी करण्यासाठी आपल्याला 1 वाटी दही लागणार आहे. तर इथे मी थोडंसं बेसन घालत आहे. तर कढी फुटू नये म्हणून मी इथे थोडंसं बेसन घालत आहे. ही एक टीप लक्षात घ्या. तर 1 वाटी दहीसाठी 1 चमचा बेसन वापरलेला आहे आणि थोडीशी हळद घातलेली आहे. तर आता हे मिक्स करून गुठळ्या फोडून घेऊया. पहिल्यांदा जास्त आपण पाणी घालायचं नाही. थोड्याच पाण्यावरती आपल्याला हे मिक्स करून फेटून घ्यायचं आहे. म्हणजे सर्व गुठळ्या फुटतील दह्याच्या. तर असं ह्या मिक्सीने किंवा तुम्ही रवीने हे घुसळू शकता. तर तुमची कढी खूप आंबट होत असेल, दही आंबट असेल तर काय करायचं? तर ही एक छोटीशी टीप लक्षात घ्या. तर इथे मी 1 वाटी दूध घातलेलं आहे. दूध घातल्यानंतर कढी आंबट होत नाही आणि खूप क्रीमी टेस्टी लागते. तर आता हे मिक्स करून घेऊया. तर नंतर इथे मी थोडंसं पाणी घालत आहे. तर थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्हाला जेवढी कढी पातळ हवी आहे तेवढं तुम्ही पाणी घालू शकता. तर आता आपण फोडणी तयार करूया. ताकामध्ये जास्त हळदचा वापर करू नका, जेणेकरून ती कडवट लागणार नाही कढी. म्हणून इथे दह्यामध्ये आपण थोडीशीच हळद घातलेली आहे. तर आता तेल घालूया आपण. तर तेल घातलेले आहे इथे 2 ते 3 चमचे. तर खमंग अशी ही फोडणी आपण बनवणार आहोत. तर नंतर घालूया आपण मोहरी. तर कढीमध्ये मोहरीचा जास्त वापर करावा. तर मोहरी गरम झाल्यानंतर तडतडली की याच्यामध्ये घालणार आहोत आपण ठेचलेला लसूण. तर लसूण भरपूर वापरा तुम्ही कढीमध्ये. लसणाने खूप छान चव येते कढीला, म्हणून इथे मी ठेचून लसूण घातलेला आहे. तर लसूण मी मिक्सरमध्ये पण बारीक केलेला आहे आणि फोडणी देण्यासाठी ठेचून पण घेतलेला आहे. तर जिरे घालूया आपण अर्धा चमचा. तर हे मग चांगलं भाजून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर घालूया भरपूर असा कढीपत्ता. तर कढी म्हटल्यानंतर कढीपत्ता तर आलाच. तर कढीपत्ता भरपूर घातल्यामुळे खूप छान स्वाद येतो या कढीला. जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं होतं हिरव्या मिरचीचं, लसूणचं आणि खोबऱ्याचं, ते आता आपण घालून मस्त असं खमंग हे भाजून घ्यायचं आहे. तर लक्षात घ्या, हे मस्त पहिल्यांदाच भाजून घ्यायचं आहे खमंग. थोडंसं तेल घालूया. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. हा मसाला सर्व चांगला भाजून घ्यायचा आहे, कारण की आपण जे कढीचं बॅटर केलेलं आहे ते घातल्यानंतर जास्त वेळ आपल्याला शिजवायची नाही कढी. म्हणून इथे आपल्याला पहिल्यांदा हा मसाला छान भाजून घ्यायचा आहे. तर आता घालूया आपण जे बॅटर बनवलेलं होतं ताकाचं ते घालूया. तर घातल्या घातल्या आपल्याला पटकन हे मिक्स करत राहायचं आहे. ही टीप लक्षात घ्या. कढी फुटू नये म्हणून आपण हे मिक्स करत राहायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे. तर ही छोटीशी टीप लक्षात घ्या. कढी फुटू नये म्हणून जास्त उकळायची नाही आणि चवीनुसार मीठ घालूया. तर कढी फुटू नये म्हणून हे सतत हलवत राहायचं आहे. जोपर्यंत कढी गरम होत नाही तोपर्यंत हे मिक्स करत राहायचं आहे. तर बेसन घातल्यामुळे कढी जास्त फुटत नाही आणि दाटसरपणा पण छान येतो. जर तुमची कढी फुटत असेल तर तुम्ही कढीला उकळी आणता, म्हणून ही कढी फुटते. कढीला कधीही उकळी आणायची नाही. कढी थोडीशी गरम झाली की पटकन गॅस बंद करायचा आहे. तर कढी आपली इथे तयार आहे. तर डिश सर्व करूया आपण. तर बघू शकता किती मस्त अशी बनलेली आहे. कुठेही कढी फुटलेली नाही.
तर या कढीमध्ये मी बेसनचा वापर केलेला आहे. तर बेसनचा वापर केल्यामुळे दाटसरपणा पण येतो आणि कढी फुटत नाही. आणि एक टीप छोटीशी आहे, ती म्हणजे उकळी आणायची नाही कढीला कधीही. जर अशा प्रकारे जर तुम्ही कढी बनवली तर कढी कधी फुटणार नाही. जर ताक तुमचं आंबट असेल तर तुम्ही तिथे दुधाचा वापर करा, म्हणजे कढी मस्त अशी क्रीमी लागेल, टेस्ट छान लागेल आणि कढी आंबट लागणार नाही. आणि जर तुम्हाला आंबट लागत असेल अजून तर तुम्ही तिथे साखरेचा वापर करू शकता. तर साखर थोडीशी घाला, म्हणजे कढी आंबट तिखट गोड लागेल. तर अशा प्रकारे मी काही टिप्स सांगून तुमच्यासोबत ही ताकाची कढीची रेसिपी शेअर केलेली आहे. ही तुम्हाला कढीची रेसिपी कशी वाटली तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ही कढी तुम्ही भाताबरोबर किंवा ज्वारीची भाकरी चपातीबरोबर खाऊ शकता. आणि याच्यामध्ये पकोडे करून पण घालून तुम्ही कढी पकोडा बनवून खाऊ शकता. खूप छान मस्त ही कढी अशी लागते. तर रेसिपी आवडली तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर भेटूया अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. बाय बाय.